Good morning, student. Today we start the second chapter of Financial Rural Development. The chapter name is Rural Financial Institutional Framework. In that we learn about the regulation of rural financial services, then the rural credit institutions, then financing agriculture and allied activities, then the rural non-farm sector, priority sector lending, then rural housing, then the educational loan, then rural banking, then the financing poor as a bankable opportunities, then microcredit and self-help group. So we start with first regulation of rural financial services. In that we learn about the introduction of regulation of rural financial services, then the need of it, then the objectives of it, and key challenges in India as to regulation. So we start with first introduction of regulation of rural financial services. The rural financial needs of the people in India are usually met by the rural credit financial services. These needs have to be met equally without any injustice to the people in rural India. It was thus the need of the hour to have a body that will be the supervise and regulate the functioning of rural financial services provided in the country. NABARD, National Bank for Agriculture and Rural Development, was formed on the 12th July 1982 under the recommendation of the B. Shivraman Committee to supervise and regulate these rural financial institutions. It is an apex institution in the rural development entrusted with the responsibility of planning and operating the policies in the field of credit for the agriculture and other economic activities of rural India. तर या ठिकाणी आपल्याला दिले की रुरल एरियामध्ये वेगळ्या प्रकारचे काही फिनान्शियल सर्व्हिसेस जे आहेत ते कशा पद्धतीने रेग्युलेट केले जातात, त्याच्यावरती कंट्रोल कोण ठेवतं किंवा त्याच्यावरती कंट्रोल कोणाचा असतो, म्हणजे थोडक्यात त्याचं रेग्युलेशन जे आहे, इम्प्लिमेंटेशन जे आहे ते कशा पद्धतीने होतं ते या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर आपल्या लक्षात येईल की रुरल एरियाचा जर आपण विचार केला तर रुरल इंडियामध्ये मोस्ट ऑफ द फिनान्शियल सर्व्हिसेस जे आहेत किंवा फिनान्शियल नीड जी आहे ती वेगळ्या रुरल क्रेडिट फिनान्शियल इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून आपल्याला फुलफिल केलेली दिसून येते किंवा जास्तीत जास्त लोक जे आहेत हे अशा पद्धतीच्या क्रेडिट फिनान्शियल इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून आपले जे काही फिनान्शियल नीड्स आहेत ते आपल्याला फुलफिल करताना दिसून येतात. त्यामुळेच त्या ठिकाणी अशा प्रकारच्या इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून रुरल इंडियामध्ये सर्व लोकांना कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता चांगल्या पद्धतीची इक्वली त्या ठिकाणी सर्व्हिसेस कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. तर सर्व लोकांना इक्वली त्या ठिकाणी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायचे असतील तर ज्या काही क्रेडिट फिनान्शियल इन्स्टिट्यूशन आहेत त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचा कंट्रोल किंवा त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचं सुपरविजन असेल, रेग्युलेशन जे आहे हे त्या ठिकाणी आपल्याला करणं गरजेचं आहे. तरच आपण त्या ठिकाणी योग्य पद्धतीने सर्व व्यक्तींना अगदी समान पद्धतीने त्या ठिकाणी आपण फिनान्शियल सर्व्हिसेस ज्या आहेत त्या प्रोव्हाइड करू शकतो. आणि त्यामुळेच 12 जुलै 1982 साली नाबार्ड ही संस्था जी आहे ही त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली. म्हणजेच बी शिवरामन यांच्या कमिटीच्या अंडर त्या ठिकाणी नाबार्ड जी आहे म्हणजेच नॅशनल बँक फॉर ॲग्रिकल्चर अँड रुरल डेव्हलपमेंट याची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली. आणि याच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे काही फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यावर रेग्युलेट करण्याचं काम किंवा त्याच्यावरती कंट्रोल मिळवण्याचं काम असेल, त्याच्यावरती सुपरविजन करण्याचं काम जे आहे हे नाबार्डच्या माध्यमातून केलं जातं. त्याचबरोबर रुरल डेव्हलपमेंटमध्ये त्या ठिकाणी नाबार्डचा सगळ्यात महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. आणि याच्या माध्यमातून नाबार्डच्या माध्यमातून त्या ठिकाणी ॲग्रिकल्चर रिलेटेड जे काही क्रेडिट असेल किंवा ॲग्रिकल्चर फिनान्स असेल, त्याचबरोबर रुरल एरियामध्ये लागणारे जे काही इतर इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यासाठी लागणारे जे काही फिनान्शियल सर्व्हिसेस आहेत त्या कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल त्याच्यासाठी योग्य पद्धतीने प्लॅनिंग करणं असेल, त्याचबरोबर योग्य पद्धतीच्या पॉलिसीज ज्या आहेत त्या ऑपरेट करणं असेल किंवा योग्य पद्धतीच्या पॉलिसी डेव्हलप करणं असेल, ही सर्व कामं जी आहेत ही नाबार्डच्या माध्यमातून केली जातात. आणि त्याच्या माध्यमातून सर्व लोकांना अगदी इक्वली फिनान्शियल सर्व्हिसेस कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल आणि रुरल डेव्हलपमेंट जे आहे ती कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे नाबार्डच्या माध्यमातून फोकस केला जातो. The NABARD coordinate the rural financial services for the all institutions engaged in the developmental work in the rural areas and communicate the same to the Government of India, state governments, Reserve Bank of India and other national level institutions. म्हणजे त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की नाबार्डच्या माध्यमातून त्या ठिकाणी रुरल एरियामध्ये ठिकाणी डेव्हलपमेंट करण्यासाठी ज्या काही इन्स्टिट्यूशन्स त्या ठिकाणी एंगेज आहेत किंवा फिनान्शियल सर्व्हिसेस ज्या इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून प्रोव्हाइड केल्या जातात त्याचं कोऑर्डिनेशन करण्याचं काम हे त्या ठिकाणी नाबार्डच्या माध्यमातून केलं जातं. त्याचबरोबर त्या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असेल, त्याचबरोबर स्टेट गव्हर्नमेंट्स असतील, त्याचबरोबर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असेल किंवा इतर ज्या काही नॅशनल लेवलच्या इन्स्टिट्यूशन्स आहेत यांच्यामध्ये कम्युनिकेट करण्याचं काम, यांच्याशी कम्युनिकेट करण्याचं काम असेल, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे जे काही रुरल फिनान्शियल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणाऱ्या इन्स्टिट्यूशन्स असतील त्यांच्याशी कोऑर्डिनेशन करण्याचं काम हे नाबार्डच्या माध्यमातून केलं जातं. आणि त्याच्या माध्यमातून गव्हर्नमेंट आणि इन्स्टिट्यूशन्स या एकत्र येऊन त्या ठिकाणी आपल्याला रुरल फिनान्शियल डेव्हलपमेंट जी आहे ही कशा पद्धतीने करता येईल, त्याचबरोबर रुरल डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज नीड. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला
रुरल फायनान्शियल सर्व्हिसेस रेग्युलेट करणं का गरजेचं आहे की त्याच्यावरसाठी वेगळ्या प्रकारचे नियम असतील, अटी असतील किंवा वेगळ्या प्रकारचे कायदे असतील, हे करण्याचं कारण का आहे किंवा ते करण्यामागचं गरज का आहे हे या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर नीड्स कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is complication handling. When providing any financial services designed to the support agriculture-based livelihood, complication arise such as seasonality and constraints of the geographical dispersions of the rural area. तर या ठिकाणी फर्स्ट आपल्याला नीड दिली आहे म्हणजेच कॉम्प्लिकेशन हँडलिंग. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला आपण एखादी फिनान्शियल सर्व्हिसेस ही प्रोव्हाइड करत असतो त्यावेळेला वेगळ्या प्रकारच्या कॉम्प्लिकेशन जे आहेत किंवा वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला निर्माण होत असतात. म्हणजेच ॲग्रिकल्चर बेस जी काही रोजगार निर्मिती होत असते त्याच्यासाठी आपण वेगळ्या इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी ज्यावेळेला फिनान्शियल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत असतो त्यावेळेला वेगळ्या प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स असतील किंवा वेगळ्या प्रकारचे जे काही प्रॉब्लेम असतील हे त्या ठिकाणी निर्माण होत असतात. मग ते हँडल करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्याला लक्षात येईल की जर इंडियामध्ये जर विचार केला तर इंडियामध्ये 3 सीझनच्या माध्यमातून त्या ठिकाणी ॲग्रिकल्चर वर्क जे आहे किंवा पिकं जी आहेत ती त्या ठिकाणी घेतली जातात. मग त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम झाला तर त्या ठिकाणी आपण ते प्रॉब्लेम जे आहेत ते हँडल करण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की इंडियामध्ये जर विचार केला तर इंडियामध्ये जास्तीत जास्त शेती ही पावसावरती डिपेंड असते. म्हणजेच रेनी सीझनमध्ये पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेती ही केली जाते आणि त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम झाला, अति पाऊस झाला किंवा पाऊसच झाला नाही तर त्याच्या माध्यमातून ॲग्रिकल्चर प्रोडक्टवरती किंवा ॲग्रिकल्चर फील्डवरती रेगणे आपल्याला इफेक्ट हा झालेला दिसून येतो. मग अशा पद्धतीचे प्रॉब्लेम जे आहेत ते हँडल करण्यासाठी आपल्याला रेग्युलेशन ऑफ रुरल फायनान्सची मदत झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की रुरल इंडियाचा जो काही एरिया आहे हा त्या ठिकाणी स्पेसिफिक एरिया ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. मग जिओग्राफिकल डिस्पर्शन जे आहे हे त्या ठिकाणी आपल्याला अगदी लिमिटेड किंवा मर्यादित असलेलं आपल्याला दिसून येतं आणि त्याच्या माध्यमातून देखील वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत ते निर्माण होत असतात. मग अशा प्रकारचे काही कॉम्प्लिकेशन्स असतील, प्रॉब्लेम्स असतील ते आपल्याला हँडल करायला किंवा ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. त्यामुळे आपण वेगळ्या प्रकारचे जे काही रेग्युलेशन्स आहेत ते ठिकाणी आपल्याला तयार करणं गरजेचं आहे. नेक्स्ट इज फंक्शनल हर्डल्स. Corruption and other political factors also limit the provision of rural finance. म्हणजेच त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे फंक्शनल हर्डल जे आहेत, अडथळे जे आहेत याच्या माध्यमातून देखील आपल्याला प्रॉब्लेम हे निर्माण झालेले दिसून येतात. मग त्या ठिकाणी करप्शन असेल किंवा पॉलिटिकल फॅक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी रुरल फायनान्ससाठी जे काही प्रोव्हिजन केलेली असते त्याच्यावरती लिमिटेशन आणण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं जातं. म्हणजेच वेगळ्या प्रकारचे पॉलिटिकल फॅक्टर्स असतील, त्याचबरोबर करप्शन असेल याच्या माध्यमातून रुरल फायनान्सवरती त्या ठिकाणी आपल्याला इफेक्ट हा झालेला दिसून येतो. मग हा इफेक्ट आहे किंवा हा इम्पॅक्ट जो आहे तो कुठेतरी कमी करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला रेग्युलेशन जे आहे हे करणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारच्या नियमावली असतील, कायदे कानून असतील हे त्या ठिकाणी आपल्याला तयार करणं गरजेचं आहे किंवा त्या अशा प्रकारच्या इन्स्टिट्यूशन्सवरती त्या ठिकाणी योग्य पद्धतीचा कंट्रोल हा त्या ठिकाणी आपल्याला असणं गरजेचं आहे. तरच आपण योग्य पद्धतीने रुरल डेव्हलपमेंट जी आहे ती करू शकतो. नेक्स्ट इज गव्हर्नन्स इश्यूज. लॅक ऑफ रेग्युलेशन मे वीक गव्हर्नन्स. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला प्रशासन आहे किंवा शासन आहे याचा देखील इश्यू त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेला दिसून येतो. म्हणजेच वेगळ्या प्रकारचे जे काही फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत त्याच्यावरती असणारे जे काही शासन आहे किंवा प्रशासन आहे याच्यामध्ये देखील आपल्याला प्रॉब्लेम हे निर्माण झालेले दिसून येतात. त्यामुळे जर त्या ठिकाणी आपण योग्य पद्धतीचे रूल्स अँड रेग्युलेशन्स त्या ठिकाणी डेव्हलप केले तर त्या ठिकाणी गव्हर्नन्स इश्यू जे आहेत म्हणजेच त्या ठिकाणी प्रशासनामध्ये असणारे जे काही इश्यू आहेत ते देखील त्या ठिकाणी आपल्याला कमी करायला त्या ठिकाणी मदत झालेली दिसून येते. जर त्या ठिकाणी आपण योग्य पद्धतीने रेग्युलेशन्स त्या ठिकाणी तयार केले नाहीत तर त्या ठिकाणी आपल्याला गव्हर्नन्समध्ये वेगळ्या प्रकारचे इश्यू निर्माण झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज रेग्युलेटरी इश्यू. इनॲडिक्वेट रेग्युलेशन अँड सुपरविजन ऑफ फिनान्शियल इंटरमिडियरीज लिमिट और नॉन एक्झिस्टंट लॉबिंग पॉवर अमॉंग द रुरल पुअर. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला नीड दिली ते म्हणजेच रेग्युलेटरी इश्यू. म्हणजे जर समजा तर ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचे रेग्युलेशन्स त्या ठिकाणी आपण तयार केले नसतील किंवा चांगल्या पद्धतीचे सुपरविजन जे आहे हे फिनान्शियल इंटरमिडियरीजवरती आपण जर ठिकाणी ठेवलं नाही तर त्या ठिकाणी रेग्युलेटरी इश्यू देखील जे आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेले दिसून येतात. म्हणजेच पुअर लोकांमध्ये असणारी जी काही लॉबिंग पॉवर जी आहे ही त्या ठिकाणी लिमिटेड त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते किंवा पूर्णपणे नसलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच अशा पद्धतीचे रेग्युलेटरी इश्यू जे आहेत ते देखील आपल्याला निर्माण झालेले दिसून येतात. मग या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या फुलफिल करायच्या असतील किंवा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायची असेल तर त्या ठिकाणी आपल्या रुरल फायनान्शियल सर्व्हिसेससाठी चांगल्या पद्धतीचं रेग्युलेशन जे आहे किंवा रेग्युलेटरी ऑथॉरिटी ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला डेव्हलप करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वेगळ्या प्रकारच्या इन्स्टिट्यूशन्स आहेत त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचं सुपरविजन असेल हे त्या ठिकाणी आपल्याला करणं, त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचं सुपरविजन असेल, रेग्युलेशन असेल, कंट्रोल असेल हा त्या ठिकाणी आपल्याला करणं गरजेचं आहे. तरच त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीची रुरल फायनान्शियल डेव्हलपमेंट जी आहे ही त्या ठिकाणी करू शकतो. नेक्स्ट इज ऑब्जेक्टिव्स. द ऑब्जेक्टिव्स ऑफ रेग्युलेटिंग रुरल फायनान्शियल सर्व्हिसेस आर ॲज फॉलोज. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला रेग्युलेटिंग रुरल फायनान्शियल सर्व्हिसेसची काही ऑब्जेक्टिव्स दिलेली आहेत. तर ती ऑब्जेक्टिव्स कोणकोणती आहेत ती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत.
So the first is assistance in capital. The objective is to financial productive investment through the capital assistance to the rural people. म्हणजे सगळ्यांनी फर्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच असिस्टन्स इन कॅपिटल. म्हणजे त्या ठिकाणी रुरल एरियामध्ये असणारे जे काही लोक आहेत त्यांना कॅपिटल कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल, कॅपिटल असिस्टन्स जो आहे तो कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल. मग त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारचे फिनान्स जे आहे त्याचा प्रोडक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपल्याला रेग्युलेटिंग रुरल फिनान्शियल सर्व्हिसेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी रुरल लोकांसाठी चांगल्या पद्धतीने कॅपिटल असिस्टन्स जो आहे तो कशा पद्धतीने देता येईल, त्यांना योग्य पद्धतीने कॅपिटल कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल याच्याकडे फोकस केला जातो. नेक्स्ट इज फॅसिलिटेटिंग ट्रान्झॅक्शन. द प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह ऑफ रुरल फिनान्शियल सर्व्हिसेस इज टू हेल्प इन कॅरी आउट द ट्रान्झॅक्शन रिलेटिंग टू द एक्सचेंज ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस इन इकॉनॉमी. तर या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच फॅसिलिटेटिंग ट्रान्झॅक्शन. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की रुरल फिनान्शियल सर्व्हिसेसच्या माध्यमातून रुरल एरियामध्ये किंवा रुरल इकॉनॉमीमध्ये वेगळ्या प्रकारचे काही गुड्स अँड सर्व्हिसेस जे आहेत यांचा एक्सचेंज कशा पद्धतीने होईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजे ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीला फिनान्शियल सर्व्हिसेस या प्रोव्हाइड करत असतो, त्याला फिनान्शियल हेल्प ही त्या ठिकाणी करत असतो, त्यावेळेला ती व्यक्ती वेगळ्या प्रकारचे गुड्स असतील, वेगळ्या प्रकारचे सर्व्हिसेस असतील हे त्या ठिकाणी खरेदी करत असते. म्हणजेच अल्टिमेटली वेगळ्या प्रकारचे ट्रान्झॅक्शन जे आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला इकॉनॉमीमध्ये झालेले दिसून येतात. मग अशा प्रकारचे गुड्स अँड सर्व्हिसेसचा एक्सचेंज कशा पद्धतीने वाढवता येईल, त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन जे आहेत ते कशा पद्धतीने वाढवता येईल याच्याकडे देखील त्या ठिकाणी आपल्याला रुरल फिनान्शियल सर्व्हिसेसच्या माध्यमातून फोकस हा केला जातो. नेक्स्ट इज फिनान्शियल इंटरमिडियरीज. द अप्रोच इन्व्हॉल्व्स इन्क्रीजिंग द ॲक्सेसिबिलिटी ऑफ बँकिंग सर्व्हिसेस टू द पुअर इन अ कमर्शियली सस्टेनेबल मॅनर. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच फिनान्शियल इंटरमिडियरीज. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की रेग्युलेटिंग रुरल फिनान्शियल सर्व्हिसेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारचे जे काही इन्स्टिट्यूशन्स आहेत त्याची संख्या कशा पद्धतीने वाढवता येईल किंवा फिनान्शियल इंटरमिडियरीज आहेत त्यांची संख्या कशा पद्धतीने वाढवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीपर्यंत ज्या काही बँकिंग सर्व्हिसेस ज्या आहेत किंवा फिनान्शियल सर्व्हिसेस ज्या आहेत त्या अगदी सस्टेनेबल मॅनरमध्ये, कमर्शियली सस्टेनेबल मॅनरमध्ये कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल, अगदी योग्य पद्धतीने कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज मोबिलाइज सेव्हिंग. द रुरल फिनान्शियल सर्व्हिसेस ऑफ बँक अँड अदर फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स हेल्प इन मोबिलायझिंग सेव्हिंग इन द रुरल एरिया. तर या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच मोबिलाइज सेव्हिंग. म्हणजेच वेगळ्या प्रकारचे रुरल फिनान्शियल सर्व्हिसेसच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचे जे काही बँक्स असतील, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे जे काही फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतील यांची मदत घेऊन त्या ठिकाणी आपल्याला रुरल एरियामध्ये जास्तीत जास्त सेव्हिंग कशा पद्धतीने करता येईल किंवा सेव्हिंग जे आहेत ही त्या ठिकाणी कशा पद्धतीने जमा करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजेच रुरल लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतील किंवा बँक्स असतील याच्या मदतीने रुरल लोकांकडून जास्तीत जास्त सेव्हिंग कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. Next is monitoring managers. The rural financial institutions help in monitoring the optimum use of funds that are specially kept aside for upliftment of the agricultural activities in rural areas. तर या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच मॉनिटरिंग मॅनेजर्स. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की रुरल फिनान्शियल इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या फंडच्या माध्यमातून ज्या काही ॲग्रिकल्चरल ॲक्टिव्हिटीज असतील त्याचबरोबर रुरल एरियामध्ये डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. मग त्या ठिकाणी त्याच्यासाठी एक स्पेसिफिक फंड जो आहे हा त्या ठिकाणी बाजूला काढून ठेवला जातो. म्हणजेच वेगळ्या प्रकारच्या ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटीज असतील त्याचबरोबर रुरल एरियाची डेव्हलपमेंट करण्यासाठी जो काही त्या ठिकाणी स्पेसिफिक फंड जो आहे हा बाजूला ठेवलेला असतो त्याचा ऑप्टिमम युटिलायझेशन कशा पद्धतीने करता येईल, पूर्णपणे उपयोग जो आहे तो कशा पद्धतीने करता येईल त्याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. आणि त्याच्यावरती योग्य पद्धतीने मॉनिटर करण्याचं काम हे त्या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज पॉवर्टी एलिव्हेशन. द ऑब्जेक्टिव्ह टू अपलिफ्ट द मास ऑफ पॉप्युलेशन लिव्हिंग इन द रुरल एरियाज हू आर करंटली बिलो द पॉवर्टी लाईन बाय एक्सटेंडिंग द क्रेडिट टू द स्मॉलेस्ट स्केल इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी. म्हणजेच नेक्स्ट ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच पॉवर्टी एलिव्हेशन. म्हणजेच त्या ठिकाणी रुरल एरियामध्ये असणारी जी काही गरिबी जी आहे ती कशा पद्धतीने नष्ट करता येईल, मग वेगळ्या प्रकारचे फिनान्शियल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करून त्यांच्यावरचे जे काही कर्ज असेल ते कशा पद्धतीने कमी करता येईल आणि त्या व्यक्तींची जी काही पॉवर्टी आहे, गरिबी जी आहे ती कशा पद्धतीने नष्ट करता येईल आणि त्याच्या माध्यमातून पूर्ण रुरल एरिया जो आहे तो बिलो पॉवर्टी लाईनच्या माध्यमातून बाहेर कशा पद्धतीने काढता येईल किंवा बिलो पॉवर्टी लाईनच्या मधून त्या ठिकाणी कशा पद्धतीने बाहेर काढता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. अशा पद्धतीची वेगळी ऑब्जेक्टिव्ह जी आहेत ही या ठिकाणी आपल्याला रेग्युलेशन ऑफ रुरल फिनान्शियल सर्व्हिसेसची या ठिकाणी दिलेली आहे. नेक्स्ट इज की चॅलेंजेस इन इंडिया एज टू रेग्युलेशन. म्हणजेच त्या ठिकाणी रुरल इंडियामध्ये ठिकाणी वेगळ्या प्रकारचे रेग्युलेशन क्रिएट करण्यामध्ये इंडियामध्ये कोणकोणत्या प्रकारचे चॅलेंजेस त्या ठिकाणी येत असतात किंवा कोणकोणते चॅलेंजेसला त्या ठिकाणी फेस करावं लागतं ती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत. मग ती चॅलेंजेस कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज रेग्युलॅरिटी, कोव्हेरियंट डेंजर्स अँड लो पॉप्युलेशन डेन्सिटी.
म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की रुरल एरियामध्ये बघितलं तर रेग्युलेटरी जे आहे म्हणजेच त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे जे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये रेग्युलेशन जे आहे ते अगदी कमी असलेलं दिसून येतं. नियमितता असेल किंवा सतततेपणा जो आहे तो अगदी कमी असलेला दिसून येतो आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम हे त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेले दिसून येतात. त्याचबरोबर अनिश्चित असे त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे धोके जे आहेत किंवा काही प्रमाणात डेंजर्स जे आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेले दिसून येतात आणि त्याचा इम्पॅक्ट देखील त्या ठिकाणी आपल्या फिनान्शियल सर्व्हिसेसवरती होत असतो. त्याच्यानंतर त्या ठिकाणी रुरल इंडियाचा जर विचार केला किंवा रुरल एरियाचा जर विचार केला तर पॉप्युलेशन जी आहे ती अगदी कमी त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते. पॉप्युलेशनची संख्या जी आहे, लोकांची संख्या जी आहे ती त्या ठिकाणी आपल्याला अगदी कमी जी असलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे सर्व्हिसेस ज्या आहेत त्या प्रोव्हाइड करण्यामध्ये देखील किंवा वेगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज ज्या आहेत त्या इम्प्लिमेंट करण्यामध्ये देखील आपल्याला वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत किंवा चॅलेंजेस जे आहेत ते आपल्याला निर्माण झालेले दिसून येतात. Next is slow movement of fund. Since many rural activities are subject to seasonality and incubation period, they lead to the slow movement of fund in the rural area, which reduce the cash flow of rural entrepreneur. This usually happen in the agro processing, input supply and service provision related activities. तर या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला चॅलेंज दिले ते म्हणजे स्लो मुवमेंट ऑफ फंड. म्हणजेच त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर रुरल एरियामध्ये वेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या अगदी आपल्याला सीझन बेसवरती किंवा सिझनॅलिटीवरती ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येतात. त्याचबरोबर इन्क्युबेशन पिरियड जो आहे हा त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. म्हणजे थोडक्यात आपण जर बघितलं तर रुरल एरियामध्ये ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या एका स्पेसिफिक सीझनमध्ये त्या ठिकाणी आपल्याला चाललेल्या दिसून येतात आणि त्या सीझननंतर त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या पूर्णपणे आपल्याला बंद झालेल्या दिसून येतात. त्यामुळेच त्या ठिकाणी फंडची मुवमेंट जी आहे ती अगदी ठराविक काळापुरतीच त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येते. त्याच्यानंतर पूर्णपणे फंड फ्लो आहे किंवा मुवमेंट जी आहे ती अगदी पूर्णपणे आपल्याला बंद झालेली दिसून येते आणि याचा इम्पॅक्ट जो आहे हा त्या ठिकाणी रुरल एंटरप्रेन्युअरच्या कॅश फ्लोवरती ठिकाणी आपल्याला झालेला दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी फंडची मुवमेंट जी आहे ही पूर्णपणे ठिकाणी आपल्याला स्लो त्या ठिकाणी झालेली दिसून येते. मग या कोणकोणत्या गोष्टीमध्ये ठिकाणी होत असतात तर ॲग्रो प्रोसेसिंग युनिट असेल त्याच्यामध्ये अशा पद्धतीने त्या ठिकाणी फंडची मुवमेंट जी आहे ती अगदी स्लो होत असते कारण प्रोडक्ट जे आहेत हे सीझन बेसवरतीच त्या ठिकाणी आपल्याला तयार केले जातात. त्याच्यानंतर इनपुट सप्लाय असेल त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे जे काही सर्व्हिसेस असतील त्या सर्व्हिस रिलेटेड ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतील त्याच्या माध्यमातून देखील अशा पद्धतीने फंडची मुवमेंट जी आहे ती अगदी स्लो पद्धतीने झालेली दिसून येते आणि याच्या माध्यमातूनच वेगळ्या प्रकारची काही फिनान्शियल डेव्हलपमेंट करण्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम हे निर्माण झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज सप्लाय प्रॉब्लेम. द नॉन इन्क्लुजन ऑफ लार्ज नंबर ऑफ रुरल पॉप्युलेशन फ्रॉम द फॉर्मल बँकिंग सेक्टर क्रिएट अ प्रॉब्लेम as it cannot meet their need of providing a huge loan and expanding the branch network, which is rarely possible. तर या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला प्रॉब्लेम दिला किंवा नेक्स्ट आपल्याला चॅलेंज दिली ते म्हणजे सप्लाय प्रॉब्लेम. म्हणजे जर आपण बघितलं तर बँकिंग सेक्टरचा जर विचार केला तर अगदी कमी प्रमाणात जे लोन आहे ते ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड केलेलं दिसून येतं. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीचं लोन जे आहे हे रुरल एरियामध्ये ठिकाणी आपल्याला सप्लाय केलेलं दिसत नाही. म्हणजेच ॲग्रिकल्चर सेक्टर असेल किंवा इतर जे काही रिलेटेड सेक्टर आहेत त्यांच्यासाठी जी काही अमाऊंट त्या ठिकाणी गरजेची आहे किंवा ज्या पद्धतीने त्यांना अमाऊंट गरजेची आहे त्यांची ज्याप्रमाणे डिमांड आहे त्या पद्धतीने प्रोडक्टचा सप्लाय किंवा फिनान्शियल सर्व्हिसेसचा सप्लाय हा त्या ठिकाणी आपल्याला केलेला दिसत नाही आणि त्याच्यामुळे देखील आपल्याला प्रॉब्लेम जे आहेत ते निर्माण झालेले दिसून येतात. त्याचबरोबर ब्रांच नेटवर्क जे आहेत म्हणजेच वेगळ्या बँकच्या माध्यमातून किंवा इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून त्यांच्या ब्रँचचं नेटवर्क जे आहे ते देखील वाढवण्यामध्ये एक्सपांड करण्यामध्ये अगदी कमी पॉसिबिलिटीज त्या ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येतात. म्हणजेच त्यांचं नेटवर्क जे आहे ते अगदी कमी प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला स्प्रेड झालेलं दिसून येतं. म्हणजेच अल्टिमेटली त्या ठिकाणी जे काही फिनान्शियल प्रोडक्ट आहेत त्यांचं सप्लाय करण्यामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम हे निर्माण झालेले दिसून येतात. Next is repayment of loans. Since the loans lack any collateral security, there is an inability to evaluate and monitor cash flow cycle and maintain any database of people, which causes the delay in the repayment of loan. तर याकडे नेक्स्ट आपल्याला चॅलेंज दिले ते म्हणजे रिपेमेंट ऑफ लोन. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला आपण रुरल एरियामध्ये ठिकाणी वेगळ्या प्रकारचं लोन्स त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो, कर्ज हे प्रोव्हाइड करत असतो, त्यावेळेला कर्जाच्या बाबतीत तारण जे आहे हे त्या ठिकाणी कमी प्रमाणात घेतलं जातं किंवा तारण जे आहे हे ॲग्रिकल्चर बेसच्या माध्यमातून एनर्जी काय प्रोडक्ट आहे हे त्या ठिकाणी घेतलं जातं. म्हणजेच थोडक्यात ज्यावेळेला आपण एखाद्या फार्मरला ठिकाणी कर्ज देत असतो त्यावेळेला तारण म्हणून त्याच्या माध्यमातून एनर्जी काय पीक आहे हेच त्या ठिकाणी गृहीत धरलं जातं. परंतु त्याचा फ्लो जो आहे हा मॉनिटर करणं खूप कठीण त्या ठिकाणी आपल्याला झालेलं दिसून येतं किंवा त्याच्या माध्यमातून मिळणारं जे काही इन्कम आहे ते किती असू शकतं हे प्रेडिक्ट करणं खूप कठीण त्या ठिकाणी आपल्याला असणं खूप कठीण त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर त्याचा कॅश फ्लो किती आहे किंवा त्याची कॅश फ्लो सायकल जी आहे ही त्या ठिकाणी मॉनिटर करणं खूप कठीण त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं.
किंवा त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्या व्यक्तीला आपण कर्ज देतो त्याचा डेटाबेस मेंटेन करणं असेल, त्याचा इन्कम किती आहे हे देखील आपल्याला प्रेडिक्ट करणं किंवा आयडेंटिफाय करणं खूप त्या ठिकाणी कठीण झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्याच्यामुळेच त्या ठिकाणी लोनची रिपेमेंट जी आहे हे देखील त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यामध्ये देखील आपल्याला प्रॉब्लेम हे निर्माण झालेले किंवा डिले झालेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर ज्यावेळेला आपण एखाद्या शेतकऱ्याला ठिकाणी कर्ज देत असतो त्यावेळेला तारण म्हणून फक्त त्याचं जे काही पिकामधून शेतीमधून येणारे जे काही पीक आहे ते ठिकाणी तारण म्हणून ठेवलं जातं. म्हणजेच एवढं उत्पन्न जे आहे ते मिळणार आहे. परंतु ते उत्पन्न किती मिळणार आहे हे अगोदरच प्रेडिक्ट करणं खूप कठीण असतं, कारण कोणतीही सिच्युएशन जी आहे ती मार्केटमध्ये येऊ शकते. त्याचबरोबर शेती जी आहे ही पूर्णपणे आपल्याला पावसावरती डिपेंड असते. मग पाऊस होईल की नाही, अति पाऊस असेल किंवा दुष्काळ असेल याच्यामुळे उत्पन्नावरती ठिकाणी इम्पॅक्ट हा ठिकाणी होत असतो. त्यामुळे त्याचा कॅश फ्लो असेल हा कधी प्रमाणात होणार आहे, त्याचं पीक कधी प्रमाणात येणार आहे, मार्केटमध्ये कधी सेल होणार आहे, त्याच्यामुळे त्याला कधी इन्कम मिळणार आहे हे त्या ठिकाणी इझिली आयडेंटिफाय करणं खूप कठीण असतं. परंतु जर आपण एका बिझनेसचा विचार केला तर बिझनेसमध्ये आपण आयडेंटिफाय करू शकतो की याचं प्रोडक्ट सेल झालं कधी सेल होऊ शकतो, त्याचं कधी इन्कम जनरेट होऊ शकतं हे आपण आयडेंटिफाय करू शकतो. परंतु ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये अशा पद्धतीचं प्रेडिक्शन करणं हे खूप कठीण असतं. आणि त्यामुळेच अल्टिमेटली तरी काही लोनचं रिपेमेंट जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला डिले किंवा त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम हे निर्माण झालेले दिसून येतात. Next is informal service provider. Since there is an easy availability of financial assistance by the money lender and other informal institutions, it acts as a challenge to the formal institutions to gather people trust and encourage them to take their help. तर या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला चॅलेंज दिले ते म्हणजेच इन्फॉर्मल सर्व्हिस प्रोव्हायडर. म्हणजेच आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की रुरल एरियामध्ये वेगळ्या प्रकारचे मनी लेंडर म्हणजे सावकारस असतील किंवा त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशन जे आहेत याच्या माध्यमातून अगदी इझिली फिनान्शियल असिस्टंट जो आहे किंवा फिनान्शियल सर्व्हिसेस ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जातात. म्हणजेच फॉर्मल इन्स्टिट्यूशन आणि इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशन यांचा जर विचार केला तर इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून किंवा सर्व्हिस प्रोव्हायडरच्या माध्यमातून अगदी इझिली त्या ठिकाणी फिनान्शियल सर्व्हिसेस ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड केलेल्या दिसून येतात. परंतु त्याच्या इंटरेस्ट रेटच्या माध्यमातून असेल किंवा रिटर्न करताना त्या ठिकाणी जो व्यक्ती ठिकाणी कर्ज घेत असेल त्याच्याकडून अगदी दामदुप्पट पद्धतीने रिटर्न जे आहेत ते घेतले जातात. परंतु इझिली त्या ठिकाणी अवेलेबल होत असल्यामुळे लोन जे आहे किंवा जी काही फिनान्शियल सर्व्हिसेस जे आहेत ते इझिली अवेलेबल होत असल्यामुळे त्या ठिकाणी इन्फॉर्मल सर्व्हिस प्रोव्हायडरच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्व्हिसेस ज्या आहेत त्या घेतल्या जातात. त्यामुळेच ज्या काही फॉर्मल इन्स्टिट्यूशन जे आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं चॅलेंज जे आहे हे त्या ठिकाणी आपल्या इन्फॉर्मल सर्व्हिस प्रोव्हायडरच्या माध्यमातून क्रिएट केलेलं दिसून येतं. आणि त्याच्या माध्यमातून लोकांचा ट्रस्ट मिळवणं असेल, विश्वास मिळवणं असेल, त्याचबरोबर त्यांच्याकडून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे सर्व्हिसेस घेणं असेल, याच्यासाठी लोकांचा त्या ठिकाणी फॉर्मल इन्स्टिट्यूशन्सवरती विश्वास बसवणं असेल, ह्या गोष्टीसाठी मोठ्या प्रमाणात चॅलेंज हे निर्माण झालेलं दिसून येतं. अशा पद्धतीची वेगळी चॅलेंजेस जी आहेत ही त्या ठिकाणी आपल्या इंडियामध्ये वेगळ्या प्रकारचं रेग्युलेशन्स त्या ठिकाणी करत असताना किंवा फिनान्शियल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत असताना आपल्याला आलेली दिसून येतात. नेक्स्ट इज रुरल क्रेडिट इन्स्टिट्यूशन्स. तर या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कॉन्सेप्ट दिले ते म्हणजेच रुरल क्रेडिट इन्स्टिट्यूशन्स. तर रुरल क्रेडिट इन्स्टिट्यूशन्स कोणकोणते आहेत त्याचं इंट्रोडक्शन या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचे रोल काय आहेत, रिस्पॉन्सिबिलिटी काय आहेत, की फंक्शन्स कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. ते आपण नेक्स्ट सेक्शनमध्ये पाहणार आहोत.